डोंबिवलीत रिक्षा चालकाने एका महिला होमगार्डला मारहाण केल्याची घटना घडली आहे. नो पार्किंगवरील महिला होमगार्ड आणि रिक्षा चालकात वादविवाद झाला, त्यानंतर त्याने या महिला होमगार्डला चक्क नाल्यात फेकून दिलं. या प्रकरणी रामनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी मारहाण करणारा रिक्षा चालक रवी गुप्ता याला अटक करण्यात आली. त्याने रिक्षा म्हणजे मी त्याला रिक्षात बसून इकडे पोलीस स्टेशनमध्ये घ्यायला आली तर त्याने इकडे न आणता त्याने सरळ घेऊन गेला गणपती मंदिरकडे. तिकडे खूप आमच्या होमगार्डबद्दल बोलत होता, आम्ही होमगार्डचं ऐकत नाही काय नाही आणि तू काय पोलीसवाली आहे का वगैरे. आम्हाला खूप मला तिकडे घाणघाण शिव्या द्यायला लागला तो. मी म्हटलं थांब माझे सिनियर येत आहेत, तोपर्यंत तो थांबला नाही सर. त्यांनी परत तिकडनं रिक्षा चालू केली तर ते तिथपर्यंत एकदम ठाकुर्लीच्या पुढे घेऊन गेला. तिकडे घेऊन गेला तर मला पूर्ण मारातच सुटला. मारून पब्लिक जमा झाली ना तर त्यांनी लगेच मला नाळ्यात फेकून दिला. त्यांनी मला आणि पळून गेला तिकडनं.